विवाह म्हणजे दोन जीवांचं मधुर मिलन. सनई चौघडांच्या मंजूर स्वरात नवजीवनात गेलेले पदार्पण. सुख स्वप्नांच्या पाकळ्यांचे नाजूक फूल. सासर बाहेरच्या नात्यांची मंगळसूत्रात केलेली पवित्र गुंफण. यासाठी हवा तुम्हा सर्वांचा शुभाशीर्वाद आणि शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण सर्व चिरंजीव आदित्य व चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी श्वेता या दोघांच्या विवाह सोहळ्यानिमित्त उपस्थित आलात. आपल्या सर्वांचा आम्ही गाडगीळ परिवार आणि सूर्यवंशी परिवार दोघांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.